जय भारत। एपीबी सांगोला लाइव मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। आज कृषी बाजार समिती सांगोला यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंच्या 80 किटचे वाटप वाकी शिवने या गावामध्ये करण्यात आले। आमचे प्रतिनिधी बापूसाहेब हत्तेकर यांनी ही माहिती दिली। सांगोला तालुक्यातील वाकी गावामध्ये जवळजवळ 80 जीवनावश्यक वस्तूंचे किटचे वाटप करण्यात आले, त्यामध्ये जीवनावश्यक अशा अनेक वस्तूंचा समावेश होता। कृषी बाजार समिती सांगोला यांच्या वतीने या किटचे वाटप गरजू लोकांच्या घरोघरी जाऊन करण्यात आले। ज्या लोकांना रेशन कार्ड नाही, रोजीरोटीचा प्रश्न आहे, त्यांना या किट दिल्याने त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत। या किटमध्ये 1 किलो तेल, 1 किलो साखर, 5 किलो गहू, 1 किलो तूर डाळ, 1 किलो तांदूळ इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता। कॅमेरामॅन धुलदेव खिलारी सर, बापूसाहेब हत्तेकर, वाकी। कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं गरजू कुटुंबांना अन्नधान्याच्या स्वरूपात मदत करण्याचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे। आज शिवण्या वाकीमध्ये 80 किट जवळजवळ गरीब जनतेला देण्याचा कार्यक्रम आता पार पडला। यामध्ये 5 किलो गहू, 2 किलो तांदूळ, 1 किलो तुरडा, 1 किलो साखर व 1 किलो गोड तेल अशा पद्धतीने 80 किटचं वाटप गरजू लाभार्थ्यांना संस्थेच्या वतीने देण्यात आलेलं आहे। वाकी शिवणे गावामध्ये यापूर्वी जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी जवळजवळ 100 ते 150 किट वाटप केलेले आहेत। गावामधील जे रेशन कार्ड नाहीत अशा लोकांना, गरजू लोकांना, म्हाताऱ्या लोकांना हे किट वाटप केलेलं आहे।